नमस्कार मित्रांनो, नाथ मोबिलिटीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण या व्हिडिओमध्ये जिओ पोस्ट लाईट या ॲप्लिकेशनमध्ये साइनअप झाल्याच्यानंतर जी पुढील प्रोसेस बघणार आहोत। त्यामध्ये आपण मिळालेला पासवर्ड रिसेट करणे, जिओ पोस्ट प्लसमध्ये साइनअप होणे, तसेच एजंटचा फोटो रजिस्ट्रेशन आणि सिम ॲक्टिवेशनला कशी सुरुवात होते इत्यादी गोष्टी बघणार आहोत। त्यामुळे तुम्ही जर प्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर त्याआधी तुम्हाला या व्हिडिओचा पार्ट 1 व्हिडिओ बघायचा आहे। त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजेल। त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। जिओ पोस्ट लाईटमध्ये सक्सेसफुल साइनअप झाल्याच्यानंतर तुम्हाला एक कंपनीकडनं 1 ते 1.5 तासाच्या आतमध्ये असा एक मेसेज येतो। यामध्ये तुम्हाला तुमची ID दिलेली असते आणि एक पासवर्ड दिलेला असतो, त्यासोबत एक लिंकसुद्धा दिलेली असते। त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला तुमचा पासवर्ड फॉरगेट करायचा आहे आणि एक नवीन पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे। त्यासाठी तुम्हाला त्या लिंकवर जायचं आहे। त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे। तुमचा पासवर्ड क्रिएट झाल्याच्यानंतर तुम्हाला कंपनीकडनं परत एक मेसेज येतो, ज्यामध्ये तुमची PRM ID ही नमूद केलेली असते। त्यानंतर तुम्हाला क्रोम ब्राउझरमधून जिओ पोस्ट प्लसचं लेटेस्ट व्हर्जनमधलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे। त्यानंतर तुम्हाला जिओ पोस्ट लाईट या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन 1000 रुपयांचा टॉपअप करायचा आहे। त्यावरती तुम्हाला 1040 रुपये मिळतील आणि जर तुम्ही रेफरल नंबर दिलेला असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा 2 GB डाटा मिळेल, जो की कंपनीकडनं दिलेला असेल। तो तुम्हाला आणि तुमच्या रेफरल नंबर या दोघांनासुद्धा मिळेल। त्यानंतर ते तुम्हाला जिओ पोस्ट प्लस ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे। मी ते ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे मी त्याला ओपन करतो। यामध्ये तुम्हाला तुमची ID आणि तुमचा जो नवीन क्रिएट केलेला पासवर्ड आहे तो येथे एंटर करायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे। यासाठी तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर याच डिव्हाइसमध्ये असायला हवा आणि तुमचं नेटवर्क यानी इंटरनेट कनेक्टिव्हिटी जिओची असायला पाहिजे। त्यानंतर तुम्ही सक्सेसफुल साइनअप व्हाल। साइनअप झाल्याच्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे। सेटिंगमध्ये क्लिक केल्याच्यानंतर रजिस्टर एजंट फोटोवर क्लिक करायचं आहे। रजिस्टर फोटोवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल। यामध्ये तुम्हाला आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर ती ब्लॅक आधार कार्डचा फ्रंट साईडचा फोटो येथे द्यायचा आहे। त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्डचं बॅकग्राऊंड हे व्हाईट असायला पाहिजे। तुमचा फोटो हा क्लिअर असायला हवा आणि विदाऊट ग्लेअर असायला पाहिजे। आणि तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की फोटोतलं अक्षर हे पूर्णपणे दिसायला हवं। यासाठी थोडी प्रोसेसिंग होती, तेव्हा आपण वेट करूया। प्रोसेसिंग झाल्याच्यानंतर खाली अलो POI कॅप्चर्ड बिलॉंग टू मी अँड आय एम रिस्पॉन्सिबल फॉर फ्युचर यूज यावरती क्लिक करायचं आहे। येथे इमेज प्रिव्ह्यू दिसत आहे, हा एकदा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिनिमाइज या बटनवरती क्लिक करून यानी गुणाकाराच्या फुल्लीवरती क्लिक करून बॅक यायचं आहे। त्यानंतर याला अलो करायचं आहे अबोव POIला आणि नेक्स्ट करायचं आहे। त्यानंतर ते तुम्हाला फ्रंट कॅमेरा किंवा बॅक कॅमेरा सिलेक्ट करून तुमचा म्हणजेच ज्यांच्या नावाने हे ID बनवली आहे त्यांचा फोटो द्यायचा आहे तिथे। तर फोटो देताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचा चेहरा व्यवस्थित दिसायला पाहिजे आणि तुमच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड हे व्हाईट असायला पाहिजे। तर आपण प्रथम फोटो क्लिक करूया। फोटो क्लिक करताना तुम्हाला 1-2 वेळा तुमचे डोळे मिस व्हायचे आहेत, जेणेकरून त्यांना लाईव्ह फोटो असायला पाहिजे। त्यानंतर कॅप्चर नाववरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जी सर्कल येत आहे ते ग्रीन असायला पाहिजे। ग्रीन सर्कल आल्याच्यानंतरच फोटो क्लिक होईल। त्यामध्ये इमेज प्रिव्ह्यू तुम्हाला असा दिसेल। इमेज प्रिव्ह्यूमध्ये तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे की तुमचा फोटो व्यवस्थित आहे की नाही। त्यानंतर ती मिनिमाइज करून सेव्हवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला जिओ डिजिटल KYC यामध्ये जायचं आहे आणि तेथून तुम्हाला मोबिलिटी सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल। हा इंटरफेस तुम्हाला सिम कार्ड ॲक्टिवेशन करतानाचा दिसत आहे। आता तुम्ही सक्सेसफुल एजंट झालेला आहात आणि आता तुम्ही सिम कार्ड वगैरे ॲक्टिवेशन करू शकता। जय हिंद मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा।